नव्यानच काँग्रेस पक्षाची प्रदेशाध्यक्ष पदांची सूत्रा गिरीश चोडणकरांच्या हातात दिल्यात। शुक्रवार प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकरान या पदाची शपथविधी घेतली। या सुवाळ्यात काँग्रेस पक्षाच्या फुडाऱ्यांबरोबर कार्यकर्त्यांनी आणि बऱ्या मागप्यांनी व्हड गर्दी केली। RDX को खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगीस। राहुल गांधी आणि आमचे गोंयचे पक्षाचे सगळे नेते सगळे मेंबर्स यांचे हांव धन्यवाद दिता। माझी एक जबाबदारी दिल्या की म्हाका खात्री आसा की आमच्या सगळ्याच्या पक्षाच्या लिडर्स पक्षाचे बरे मागपी यांच्या सहकार्यान बरे तरेन पार करपाक शकता। बाय स्वाती केरकर सुरुवात करतले आणि त्याच्या बरोबर आम्ही सगळे वंदे मातरम म्हणटले। सावधान। वंदे मातरम वंदे मातरम सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्य श्यामलां मातरम वंदे सुहासिनी सुमधुर भाषिणी सुखदा वरदा मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम। भारत माता की गिरीशान चार्ज घेतला। आमची आता मीटिंग थिंग आसतली पण दोन उतर त्यांना ऑफिशियल आमच्या सगळे लिडर्स आमचे सगळे पार्टीचे ऑफिसर आमची मीडिया हांव आमचे पार्टीचे लिडर राहुल गांधी आणि आमचे सगळे गोंयचे लिडर सगळ्यांचे धन्यवाद दिता। एक विश्वास माझे दवरलेलो आसा। म्हाका खात्री आसा तुमच्या सगळ्यांच्या साथीन ही जबाबदारी हांव पार करतलों। देव बरें।